সর্দার সরোবর বড় ড্যাম হয় তো আমার নাই মলম নাই হতে তেনা মুড়ে আমি সর্দার সরোবর যে পানি হয় তো বাড়তো গয় যে বাড়ি তো 94 যে 1994 ডুবাইছো কি তেনা ইয়ে কাপড়ে ধান্যা বগর সব ডুবি গই তো 1994 পাসুন ঘর জমিন বুড়তাত গেলি পরন্তু অধ্যাপ শাস্ত্রানে জমিনিচা বদলাত জমিন ও ঘর প্লট দেউন মাঝা সমুদায়াচে প্রমোশন কেলে নহতে असा व्हिडिओ बनवला होता। सदर व्हिडिओ मी SSP राईट टू रिहॅब या व्हॉट्सअप ग्रुपवर ज्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, सरदार सर्वोच्च तहसीलदार, पत्रकार व आम्ही नर्मदापूरच्या आमदारांचे कार्यकर्ते आहोत या ग्रुपवर टाकला व माननीय जिल्हाधिकारी श्री कलशेट्टी साहेब यांच्या व्हॉट्सअपवर देखील टाकला आणि जमीन मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला। जिल्हाधिकारी ऑफिसवर समुदायाला घेऊन जाऊन निवेदन लिहिले ते देखील दिले। त्यानंतर नर्मदा बचाव आंदोलनाच्या मार्फत मोर्चा काढला। आम्ही जर आंदोलन करता करता जो आम्ही जर चेतन भाई होतो, अग्निताई होती, लतिका होती, तिने मेदताई होती, सब मिलून कवित आम्हा मिटिंग नाहीत कवित ना आम्ही नंदरबार गई तो कलेक्टर ऑफिस से गई है तो कहाँ कलेक्टर ना बोलाते कि आमचा जमीन जो देखावे तो जमीन नहीं ना आमचा पसंद हो तो कलेक्टर साहब भी त्यांना तुमचा पसंद हो तो तेज जमीन देता। 11 वर्ष झाले तिला घोषित हो आणि तिथो 2 वर्ष बुडीता खाली गेले त्यांचं घर तिथो काय राहण्यासारखं नव्हतं पूर्ण जमीन बुडल्याने तिथून 11 वर्षानंतर तिला आत्ता म्हणजे जमीन भेटली तिचं घर शिफ्ट झालं त्यानंतर काथर आशिष नगर काथरदे दिगर येथील आता त्या परिसरात लोकांना जमीन भेटला। आता खुश आहे का तुम्ही? आणि तिकडे बी तर मला जे पाण्यात जाते जमीन होती आता तर खुशच आहे थोडे। या वर्षी तर आम्ही कापास लावलेले आहे माझ्या जमिनीवर 1 हेक्टर परिवर्तन होईल आता जमिनीवर पीक येईल काय तर मला थोडं तर चांगलंच होईल ना आता माझ्या समुदायाने मूळ गावात घर स्थलांतर करून वसाहतीत घर आणले व इतर बाधितांच्या मदतीने घरी उभारले। या सगळ्या प्रकरणात मला माननीय जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी सशस्त्र नंदुरबार व आंदोलनाचे लतिका राजपूत, वसाहतीचे पुण्या वसावे, कीर्ता वसावे व इतर बाधितांनी मदत केली त्या सर्वांचे मी आभारी आहे। अजूनही महाराष्ट्रातील 33 गावांमध्ये जवळपास 107 असे कुटुंब आहेत की ज्यांना जमीन देऊन प्रोत्साहन झालेले नाही। 350 परिवार असे आहेत की ज्यांना जमिनी मिळाल्या परंतु घर प्लॉट दिले नाही, अजून गावठाण तयार नाही, त्याच्यामुळे त्यांचे स्थलांतर बाकी आहे। 224 अशी कुटुंबे आहेत की जे टापू सर्वेक्षणाच्या वेळी 2002-2003 बुडत्यात आढळली परंतु अजूनही त्यांना घोषित करून जमीन देण्यात आलेली नाही, त्यांचं प्रोत्साहन झालेले नाही। 28 प्रकल्प बाधित असे आहेत की जे सध्याच्या सध्या नाहीत, इतर सध्याच्या सज्ञाला जमिनी मिळाली पण 28 प्रकल्प बाधितांना अजूनही जमीन मिळाली नाही। 57 प्रकल्प बाधित असे आहेत की जे धरणाची जी उंची आहे 138.68 या उंचीवर त्यांची घरे बुडतात जात आहेत। आजही जर धरणाची पातळी वाढली तर ही घरे बुडतात जातील। त्यांनाही भूमीचा दर्जा देऊन किमान 1 हेक्टर 90 टिमण अहवालप्रमाणे देणे लागते, घोषित करून त्यांनाही जमीन मिळणं बाकी आहे। मूळ गावात जवळपास 250 कुटुंबे ज्यांना जमिनी मिळाल्या परंतु गावठाण तयार झालेले नाही, अजून 3 गावठाणं तयार व्हायची बाकी आहेत आणि त्यांच्या परिवारातले लोकांचं पुनर्वसन व्हायचं बाकी आहे म्हणून स्थलांतरित झालेले नाही। 2018 दिवाळी गेली पण अजूनही महाराष्ट्रातील 33 गावं आणि वसाहतींमध्ये पुनर्वसनाचा प्रश्न संपलेला नाही। प्रकल्पबाधितांची मागणी आहे की जोपर्यंत संपूर्ण पुनर्वसन होत नाही तोपर्यंत लढा सुरू राहील। मी चेतन साळवे आणि हा माझा समुदाय नर्मदा आशिष नगर सदासर्व विस्थापनाची वसाहत महाराष्ट्रातून इंडिया अनर्टसाठी।